त्यांनी टॅलेंट बॅचची टेस्ट दिली आहे. जे प्रोग्रेसिव्ह बॅचला आहेत त्यांनी प्रोग्रेसिव्ह बॅचचं त्या ठिकाणी जे क्वेश्चन्स दिलेत ते लगेच लिहा. ऑलरेडी त्याला लागणारं मटेरियल आपण गुगल क्लासरूमवर ठेवलेलंच आहे आणि ते सगळं सबमिट करून घ्या. म्हणजे त्या ठिकाणी तुमचा जो काही रिझल्ट असेल तो सबमिट करता येईल. दुसरं मी परवा तुम्हाला सांगितलेलं होतं की ए डिव्हिजन ची मुलं त्यातले किती जण आहेत टॅलेंट बॅच किंवा प्रोग्रेसिव्ह बॅचला? सांगा. लिंक पाठवून दे आपल्या ए डिव्हिजनला. बर, ह्याच्यामध्ये मी परवाच्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं की आपल्या डिपार्टमेंट मधनं सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आपलं पायसी कॉलेज मधलंच असं नाही तर विद्यापीठामधलं आहे. आणि मग असं असताना आपल्याकडे इनोव्हेटिव्ह आयडियाज ह्या असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आयडिया ती छोटी असू देत, ती काय असं काही खूप मोठी आयडिया असावी असं काही नाहीये. परंतु तुमच्याकडे जे काही इनोव्हेटिव्ह आयडिया असतील किंवा तुमच्या माइंडसेट मध्ये जेव्हा आपण आपल्या भोवताली बघतो, म्हणजे तुमच्या गावामध्ये तुम्ही जिथं राहता तिथे परिसरामध्ये तुम्हाला काहीतरी अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी सॉल्व्ह करण्याकरता एखादी जर संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये असेल तर ती आपण त्या ठिकाणी मी परवाच्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं की हॅकॅथॉन आपण एक नवीन संकल्पना यावर्षी सुरू केली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते ब्राउझर वगैरे पाहिले का सर्वांनी, जे कोकाटे सरने पाठवले ते? येस ऑर नो? बोला. येस सर. हा, मग त्याच्यामध्ये जर तुम्ही नाव बघितले असतील, लिंक मी म्हणतो तर शेअर करा. लिंक अजून ग्रुपवर आली नाही ए डिव्हिजनचे, म्हणजे मुलं जॉईन होतील. दीप्ती जरा हे पाठवून दे तिकडे लिंक. हा, आली वाटतं, आली आली. येस, ओके. म्हणजे मुलं थोडे जॉईन होतील. तर मी हे 1-2 मिनिटं त्याकरता घेतोय मुलं जॉईन होईपर्यंत, की लिंक आलेली आहे. तुम्ही ते पीडीएफ पाहिली, त्याच्यामध्ये जर तुम्ही नाव पाहिले असेल तर तुमच्या लक्षात येईल, ज्यामध्ये शिंदे सर CTPI चे कोऑर्डिनेटर आहेत, मुंदडा सर स्टार्टअप सेलचे कोऑर्डिनेटर आहेत, डुरे सर इनोव्हेशन सेलचे कोऑर्डिनेटर आहेत आणि मी त्या ठिकाणी एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंटचा कोऑर्डिनेटर आहे. मग ही 4 जण त्या ठिकाणी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि मोबाईल नंबर दिलेले आहेत, जे मुलांना काही अडचणी असतील तर. मग ह्या ठिकाणी बाहेरच्या डिपार्टमेंटचे फोन मला येत आहेत की सर ह्या संदर्भामध्ये आम्ही असा फॉर्म भरतोय, इथं अडचण आहे, असं काय करायचंय. आणि मग आपल्या डिपार्टमेंटचा मला थोडंसं हे वाटतं की कोणाचाच फोन मला आलेला नाही. म्हणजे ही आपल्या डिपार्टमेंटची एक व्यक्ती त्यामध्ये आहे. आपल्याला जर आपल्याकडे काही आयडिया असेल तर आपल्याला त्याचा बिझनेस स्टार्टअप, त्याकरता मी मागच्या आठवड्यामध्ये लेक्चर ठेवलं, जेणेकरून माझे विद्यार्थी जे ज्यांचं डिपार्टमेंटशी एक वेगळं नातं असतं, म्हणजे जेव्हा उद्या तुम्ही पास आउट होणार आहे तेव्हा तुमचं डिपार्टमेंट बरोबरचं जे काही नातं आहे ते एक वेगळं असतं. कारण आपण ते एखादी गोष्ट द्यायची वेळ येते तेव्हा आपण पूर्णपणे बिझनेस असला तरी आपण सर्व देतो, अशी ती मंडळी आहेत. आणि त्यांनी ऑलरेडी मला सांगितलं की लेक्चर झाल्यानंतर जवळजवळ मी 1 तासभर मी दोघांशी बोललो की ज्या मुलांना बिझनेस करायचे अशी मुलं तुम्ही घेऊन आमच्याकडे या, आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करतो. मग त्या ठिकाणी आणि आत्ताचं जे काही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला आलेली की ज्याच्यामध्ये ज्याला बिझनेस करायचा आहे त्यांना कॅपिटल इन्व्हेस्टमेंट सुद्धा दिली जाणार आहे, फंडिंग मिळणार आहे. तुम्हाला जे काही गाईडलाईन दिली जाणार आहे, त्या ठिकाणी जी काही कमिटी आहे ती कमिटी तुमच्याकडनं त्या ठिकाणी आयडिया बघितल्यानंतर ज्या मुलांना त्यामध्ये वाटते की नाही यामध्ये काही करण्यासारखं आहे, तर मुलं त्या ठिकाणी म्हणजे त्या मुलांना इन्क्युबेशनच्या माध्यमातून टाटा टेक्नॉलॉजी आणि सायन्स टेक्नॉलॉजी पार्क पुण्यामधलं, की ज्यांच्या कोलॅबोरेटिव्हली आपलं CTPI सेंटर आहे, तर ते डायरेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार. म्हणजे असं असताना तुमच्याकडे ज्या आयडिया आहेत त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं. आता हे फ्री मुद्दाम ठेवलेलं नाही, मी मागच्या लेक्चर तुम्हाला सांगितलं, कारण फ्री ठेवलं की प्रत्येक जण
काहीतरी आयडिया घेऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करेल तर ती खूप मोठी संख्या होईल. आणि म्हणून आपण 100 रुपये त्या ठिकाणी मिनिमम फी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग केमिस्ट्री डिपार्टमेंट सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे आणि त्यांची संख्या जर नसेल तर मात्र मग कुठंतरी अडचणीचं वाटतं. आणि म्हणून मला वाटतं की आपल्या ह्या आता ए डिव्हिजन मध्ये जी काही मुलं आहेत जे रेग्युलर येत आहेत तर त्यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत एक 60 आता आपल्याकडे 68 विद्यार्थी आहेत तर त्यातले एक 4-5 विद्यार्थ्यांनी तरी त्या आयडिया त्या ठिकाणी द्याव्यात की बाबा तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी आहे असं समजा एखादा आयडिया आहे की ज्यांनी प्रोडक्शन चालू आहे परंतु त्यापेक्षा जास्त आपल्याला करता येईल. काही नवीन तुमच्या ठिकाणी बिझनेसची आयडिया असेल तर ती त्या ठिकाणी घ्या. म्हणजे आज आपण पाहतोय की फक्त मेडिकलची दुकानं बाकी सर्व तुम्हाला घरपोच द्यायची व्यवस्था करायला सांगितलेली आहे. तर अशामध्ये तुम्हाला काही आयडिया येत असेल तर त्याचे तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरीच्या सिस्टीम मध्ये तुम्ही येऊ शकता. किंवा आता काही प्रोडक्ट्स केमिकल वापरून जे बनवले जातात त्यामध्ये आपल्याला नॅचरल काय वापरता येते का पाहणं गरजेचं आहे. मग अशा आयडिया तुमच्यामध्ये असतील. मी तुम्हाला सांगितले की आपण जिथे राहतोय म्हणजे मोस्टली सगळे खेडेगावातले तर त्या ठिकाणी अशा काही वनस्पती आहेत डोंगराच्या कडेला वगैरे की ज्याचा वापर हा आपण त्या ठिकाणी करू शकतो. मग ह्या बिझनेससाठी जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत इनोव्हेटिव्ह म्हणजे बिझनेस जरी तोच असला तर त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह आणायचं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मला वाटतं कमीत कमी 5-6 विद्यार्थी त्या ठिकाणी त्याला रजिस्ट्रेशन करतील तुमच्या आयडियाचे. आणि जर तुम्हाला तसं वाटलं तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करा लेक्चर झाल्यानंतर सर आमच्याकडे अशा आयडिया आहेत आणि आम्हाला थोडंसं मार्गदर्शन हवंय. तुम्हाला डायरेक्ट त्या दोन्ही सरांशी आपण बोलून त्यामध्ये आपल्याला म्हणजे आपल्या एवढ्या मोठ्या संख्येमधून एक 4-5 विद्यार्थी जर उद्या बिझनेस करू लागले स्टार्टअप करायला त्यांनी सुरुवात केली गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम आहेत त्या सर्व आपण त्या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. म्हणजे एवढी फॅसिलिटी कुठे मिळत नाही. आणि असं असताना जर तुम्ही जॉईन होत ना म्हणजे त्या ऍक्टिव्हिटीचा हे घेणार नसाल तर मला वाटतं मग त्याचा काहीच उपयोग नाही. एवढी चांगली संधी तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. तर ह्यामध्ये असं कोण आहे का की ज्यांना त्यामध्ये भाग घ्यायचा किंवा रजिस्ट्रेशन केलंय? आत्ता कोण आहे का याच्यामध्ये 69 विद्यार्थ्यांमध्ये 68? बोला. ह्यातले काही एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट सेलला जॉईन झालेत का मागे आपण जेव्हा लिंक पाठवली होती तेव्हा? मयूर बोला. मयूर देशमुख तू केलंय मग तू हे केलंयस का रजिस्ट्रेशन केलंय? ओके मयूर देशमुखनी तो बहुतेक ईडीसीएल असेल. फक्त ईडीसीएलचा फॉर्म करत असताना एक अडचण झाली होती की मोबाईल नंबर टाकलेला नव्हता त्यामुळं काय झालं की तिथे कॉन्टॅक्ट करता येत नाहीये. तर मयूर देशमुख मला वाटल्यास फोन कर जर काय तुला अडचण असेल तर. आणि आज रजिस्ट्रेशन करून घे. तू तिथे ईडीसीएल ला आहेस मग ईडीसीएल मध्ये तो फोटो जो आहे तू बघितला असेल की ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट तिथे टाकलेला आहे. तर स्क्रीनशॉट त्या ठिकाणी टाका म्हणजे रजिस्ट्रेशन आपलं होईल. आणि इथे व्हॉट्सअपला जरी टाकलं ठेवायचे आला तरी काही हरकत नाही कारण आपल्या डिपार्टमेंटची संख्याही दाखवायची आहे. असं नाही की फक्त हे आहे. परंतु जो कोरम आहे तो कोरम आपला तो भरला पाहिजे. आणि केमिस्ट्री डिपार्टमेंटचा म्हणजे तो एडिसनच्या माध्यमातून जरी आला तरी तो केमिस्ट्रीचाच आहे. शेवटी विद्यार्थी कुठला आहे हा जास्त महत्वाचा आहे. मग आपल्या कमीत कमी आता जे काही हुशार विद्यार्थी आहेत किंवा असं काही नाही की कोणी त्या ठिकाणी तुम्ही आयडिया कोणालाही येऊ शकतात. तो हुशार आणि असं कुठेही त्या ठिकाणी भेदभाव नाही. तर मला वाटतं तुम्ही सर्वांमध्ये एक 5-6 विद्यार्थी तर असे चांगले निघावे. तर तो ग्रुपमध्ये असेल तरी चालेल इंडिव्हिज्युअल नाही. समजा तुम्हाला एखाद्याला वाटलं की बाबा मला एकट्याला नाही जमत मला जोडीला पार्टनर घ्यायचा तर पार्टनर घेऊन तुम्ही करू शकता कारण त्यामध्ये ती प्रोव्हिजन आहे. तुम्ही दोघात मिळून काम केलं तरी चालू शकतं. परंतु एक चांगली आयडिया मला वाटतं एवढं सांगितल्यानंतर एक 5-6 आयडिया तुमच्या याव्यात आणि ते रजिस्ट्रेशन करून घ्या. कदाचित तुमच्या नंतर लक्षात येईल की अरे आपण 100 रुपये दोघात जरी भरले आणि समजा खूपच अडचण असेल आणि जर तुम्ही तिथंही जेव्हा प्रेझेंट कराल तेव्हा जर त्यांना म्हटलं की हे पैसे भरताना आम्हाला अडचण आली तर कदाचित त्या अमाऊंट तुम्हाला रिटर्न पण मिळेल. असं काही नाही की बाबा हे फक्त एक त्याचं गांभीर्य राहावं की बाबा आपण एक 100 रुपये भरलेत कारण आपल्याला कुठं जाऊन बिझनेस करायचा आहे. तर ते 100 रुपये तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठं काहीतरी बनवून जाणार आहे. तर मला वाटतंय ह्यातनं अजून एक 4-5 जण तयार व्हावेत हे जास्त महत्वाचे. ओंकार जगताप तू काय केलेस का नाही अजून? नाही सर केलेलं अजून. बघा ना जरा काय आयडिया सुचतात का जरा मित्रांच्या चर्चा करा. ऋषिकेश आणि असं काही नाही मुलांचं मुलींमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आयडिया येतात.
बरेचसे ऑनलाईन बिझनेसला आता सध्या मुलींची संख्या जास्त आहे. दीप्ती, किंवा तुमचा घरचा कोणाचा बिझनेस असेल, आहे का कोणाचा इथं घरा ज्यांचा ऑलरेडी बिझनेस वगैरे आहे घरामध्ये, असे कोण आहेत का? उलट ते असतील तर अजून आपल्याला सोपं जाईल, म्हणजे काहीतरी त्यामध्ये इनोव्हेटिव्ह घ्यायला सोपं जाणार आहे. कोणाकडे घरचा बिझनेस आहे, व्यवसाय कोणाकोणाचा आहे घरच्या, म्हणजे वडिलांचा वगैरे आहे का कोण? 1-2 मिनिटं मी जरा जादा घेतोय, परंतु हे महत्वाचं आहे, कारण आपलं रजिस्ट्रेशन ऍज अ केमिस्ट्री सगळ्यात मोठं डिपार्टमेंट, ऍडमिशनला अक्षरशः तिथं लाईन लागते, 309 विद्यार्थी आणि संख्या अजिबात नाही आलेली. मला असं कसं तरी वाटलं की बाबा एवढं मोठ्या डिपार्टमेंटला आम्ही शिकवतोय आणि त्यामधलं काहीच आयडिया येत नाही, म्हणजे मुलं काही विचार करत नाहीत का? तुमच्याकडे कशी, म्हणजे परवा एका एमएससीच्या विद्यार्थ्यांनी मला विचारलं आणि त्या आयडियामध्ये तिला एक अर्ध्या तासामध्ये असं वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या की ती मुलगी लगेच तयार झाली, तिने रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे असं काही नाही की तुम्ही माझ्याशी डिस्कस करा, अजून कोणाशी डिस्कस करता येईल आपल्याला, परंतु तुमच्याकडे काय आयडिया असेल ती घेऊन पुढे या ना. तुम्ही पुढे आल्याशिवाय त्यामध्ये काही सुचणार नाही. बरोबर आहे. आता समजा मी इथं राहतोय, मला इथं काही अडचणी जाणवत नाही, पण तुम्ही जिथं राहता तिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम येतात. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या 4-5 गावामध्ये एखादी गोष्ट नसेल, तुम्हाला तो बिझनेस चालू करायचा आहे तर करू शकता तुम्ही. तर मला वाटतं या ठिकाणी ज्यांचा बिझनेस आहे, म्हणजे 70 जणांच्या मध्ये एकाचाही बिझनेस नाही, असं आहे का? काय कोणाचा कशाचाही असू द्या, असं काही नाही की बिझनेस कशाचा आहे हे महत्वाचं नाही, बिझनेस असणं गरजेचं आहे. आहे का कोणाचा? येस ऑर नो? बोला. कोणाचाच नाही? ठीक आहे, मग ज्यांच्याकडे शेती वगैरे असेल तर त्यांनी शेतीमध्ये आपल्याला काय करता येते का बघा. ठीक आहे, मला वाटतं एवढं सफिशियंट आहे. ज्याला हे करायचं त्यांनी मला लेक्चर नंतर फोन करा आणि एक 5 जणांचं तरी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होणं मला अपेक्षित आहे या डिव्हिजन मधनं, आणि पुढच्या डिव्हिजन मधनं एक 5, कारण आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी आहे मुलांच्या मध्ये. 5 जरा ओंकार वगैरे तुम्ही जर चर्चा करा मुलांशी, मित्रांशी, आणि एक चांगला व्यवसाय आता करू शकता. म्हणजे आता काही जण नुसतं ह्या सीझन मध्ये आंब्याचा व्यवसाय करतात, म्हणजे आंबे मागवून घेत आहेत आणि त्याचं पल्प करून खूप चांगलं प्रोडक्शन या ठिकाणी आपलं चालू आहे. म्हणजे असं काहीतरी व्यवसाय तुम्हाला सुचला पाहिजे. कडुलिंबाचं आपल्याकडे भरपूर प्रमाण आहे, चिंचेचं प्रमाण भरपूर आहे. मला वाटतं तुम्हाला अशा गोष्टी सुचणं आवश्यक आहे. ठीक आहे, कारण आपण जास्त वेळ पण आपल्याला घालवता येत नाही, कारण परत IISc जर झाली तर आपला सिलेबस त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर मागच्या लेक्चरला आपण कुठे थांबलो होतो, कोण सांगेल का? पीपीटी शेअर करेपर्यंत 2 मिनिटांमध्ये. दीप्ती काय सांगते ते, मागच्या लेक्चरला आपण कुठे थांबलो होतो? बोला. जनरल मेथड आपण सुरू केल्या आहेत. जनरल मेथड फॉर स्ट्रक्चर डिटर्मिनेशन ऑफ अल्कलॉइड्स आपण सुरू केलंय काय? येस ऑर नो? येस सर. हा, पीपीटी दिसते सर्वांना, ज्याच्यामध्ये आपण मूलभूत फॉर्म्युला पाहिला, ज्याच्यात इलेमेंटल अनालिसिस किंवा मास स्पेक्ट्रोमेट्री मध्ये आपण त्या ठिकाणी एलिमेंट्स फाइंड आउट करू शकतो. त्या ठिकाणी मूलभूत फॉर्म्युला आणि इम्पिरिकल फॉर्म्युला हा कंबशन मेथडनी आपल्याला फाइंड आउट करता येतो, आणि तेवढंच त्या ठिकाणी लिहायचं 1-2 वाक्य. डिटेक्शन ऑफ अनसॅच्युरेशन आपण पाहिलं. अनसॅच्युरेशन साठी आपण KMnO4 ची टेस्ट करतो, ब्रोमिनेशन करतो, ऍडिशन ऑफ हॅलो ऍसिड्स करतो, ऍडिशन ऑफ हायड्रोजन करतो बाय क्वालिटेटिव्ह ऍज वेल ऍज क्वांटिटेटिव्ह अनालिसिस. तेवढंच त्या ठिकाणी लिहायचं आहे. नेचर ऑफ ऑक्सिजन ॲटम, इट कॅन बी प्रेझेंट इन टर्म्स ऑफ फिनॉलिक OH, अल्कोहोलिक OH, मिथॉक्सी, ऍसिटॉक्सी, कार्बोक्सिलिक, ऑक्झो, कार्बोनिल, लॅक्टोन. So number of oxygen atom is present in terms of different functional group. Hydroxyl group, it may be in terms of OH. It is formed in terms of their acetate when it treated with acetic anhydride, acetyl chloride, or it can form its benzoyl derivative, that is benzoate, which is treated with benzoyl chloride. So that is nothing but they can be converted in terms of their ester when it treated with acetic anhydride, acetyl chloride, benzoyl chloride in presence of NaOH. Now,
Also, we have observed by qualitative and quantitative analysis in terms of Jerevit's method for evolution of ammonia, and also when we can treat it with NaOH, this ester, it hydrolyze, and by using titrometric analysis, we can find out how much amount of alcohol is there. Then nature of hydroxyl group, we have observed whether it is phenolic or alcoholic. For phenolic, it is soluble in 10% NaOH, and it can give a taste, positive taste for neutral FeCl3 taste, that is violet color or green color or blue color. Green color changes to white precipitate for beta naphthol, violet color for alpha naphthol, and for salicylic acid, we have observed the violet color of taste because of the phenolic OH. Then alcoholic OH that determine the dehydration by using H2SO4 and phosphorus pentoxide reaction. Similarly, it reacts with thionyl chloride or phosphorus oxychloride to convert into corresponding chloride. Then as it is alcoholic OH, again we can observe that OH is alcohol is in terms of primary, secondary, and tertiary. Then we have to observe that whether it is in terms of primary, secondary, and tertiary alcohol. Then we have observed that nothing but oxidation reaction is very useful to convert primary to the aldehyde, and aldehyde is further converted to acid. Number of carbon atoms are same. Secondary alcohol gives a ketone that having same carbon atom, but when ketone undergo oxidation, it can convert into the acid with one carbon atom less. Similar tertiary alcohol, generally it lost water molecule, that is dehydration takes place to form olefin very easily. But when we can carry out drastic condition, high temperature is required, then and then only it undergo oxidation to form ketone. Here one carbon atom is less, and this ketone is further undergo oxidation and one carbon atom is less. So total 2 carbon atoms are less from tertiary alcohol, and that's why tertiary alcohol, it is generally not carried out the oxidation to get acid, but it undergo dehydration very easily at room temperature. Just by adding H2SO4, it lost water molecule and form olefin. So that is the distinguishable taste for primary, secondary, and tertiary alcohol. Then methoxy group can be determined by using Gisel's method, in which Gisel's, that is OCS group, react with hydrochloric acid at 126 degrees Celsius. We can form methyl iodide is volatile, which passed over alcoholic silver nitrate, a corresponding silver iodide is obtained. So from the quantity of the silver iodide obtained, we can find out the how much amount of OCS3 is group there. That is nothing but 1 mole of silver iodide corresponds to 1 mole of methyl iodide, and 1 mole of methyl iodide corresponds to 1 mole of methoxy. म्हणजे आपण त्या ठिकाणी सिल्वर आयोडाइडच्या प्रेसिपिटेट म्हणजे ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस मधनं आपल्याला या ठिकाणी किती मिथॉक्सी ग्रुप प्रेझेंट आहे ते फाइंड आउट करता येतं. नंतर कार्बोनिल ग्रुप आपल्याला माहिती आहे, ऍडिशन रिएक्शन आपण त्या ठिकाणी करतो, ज्यामध्ये सोडियम बायसल्फाइड असेल, हायड्रोक्सिलामाइन हायड्रोक्लोराइड असेल, फिनिल हायड्रोजन असेल, असे वेगवेगळे ऍडिशन रिएक्शन आपण त्या ठिकाणी टर्पेनॉइड मध्ये पाहिलेले आहेत. त्याच रिएक्शन आपण इथे लिहिल्या तरी चालतात, आणि त्याच्यामध्ये डिस्टिंग्विश अल्डिहाइड और कीटोन त्या ठिकाणी आपण मागच्या वेळेस पाहिलेलं आहे. सिल्वर मिरर टेस्ट पाहिली आहे अल्डिहाइड साठी, कीटोन साठी सोडियम फ्लुसाइडची रिएक्शन पाहिलेली आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ब्लड रेड कलर मिळतो NaOH मध्ये. त्या रिएक्शन इथं आपण डिस्टिंग्विश करू शकतो. दुसरं, अल्डिहाइड कीटोन कसं डिस्टिंग्विश करणार आहे, अल्डिहाइडचं आणि कीटोनचं ऑक्सिडेशन केलं तर त्या ठिकाणी किंवा रिडक्शन केलं तर आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट्स मिळतात, आणि त्याच्यावरून आपल्याला त्या ठिकाणी सांगू शकतो की अल्डिहाइड आहे का कीटोन आहे. त्यानंतर बाय स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक also we can find out the distinguish between aldehyde and ketone. Then we have seen the carboxylic group. Carboxylic group can be easily determined by treated with sodium bicarbonate, and that can be treated with alcohol to get corresponding ester. So number of COH group can be determined by volumetrically when it treated with NaOH or barium hydroxide by using phenolphthalein as a indicator. When methylene dioxide group are present, that can be observed by treated with H2SO4 to get 1,1-diol, and it is highly unstable, which lost water molecule to form formaldehyde and which undergo oxidation to formic acid. Similarly, amides, lactone esters can be determined very easily by using such kind of hydrolysis, that is alkaline hydrolysis. Now, next we have already started this nature of nitrogen atom. Otherwise, short note as well as long question is asked, a whole question regarding the general method of structure determination, but small questions are always asked on these all steps, so that's why they are very important. So generally we know that alkaloids containing nitrogen which having heterocyclic ring, and that's why the nitrogen is always present in terms of secondary and tertiary, except in the
classification we have observed, in which the side chain of the benzene ring, that is pH CS2 CS2 NH2 phenylacetamine, that having the side chain of the NH2 which is primary. But generally in the alkaloids, the nitrogen is in terms of secondary and tertiary. So we have to find out how they can be obtained. So the general reaction of alkaloid, that whether it is primary, secondary, or tertiary, how we can be distinguished. So we have to carry out the number of reactions, like acetyl chloride or acetic anhydride, as we have आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. acetic anhydride वर बॅन आहे आणि त्यामुळे acetic anhydride शक्यतो मिळतच नाही, म्हणून आपण काय करतो, बरेच वेळा ऍसिटिल क्लोराइड वापरतो, CS3COCl. दुसरं आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, अमाइन्स जे आहेत ते डिस्टिंग्विश करण्याकरता मिथिल आयोडाइडची रिएक्शन करू शकतो. कारण मिथिल आयोडाइड जेव्हा रिएक्ट होतो तेव्हा हायड्रोजन ॲटम इज रिप्लेस बाय मिथाइल, मिथिलेशन इज कॅर्ड आउट. आणि तिसरी रिएक्शन आपण करतो नायट्रस ऍसिडची, ज्यामध्ये ऑक्सिडेशन होतं प्रायमरी अमाइन्स अल्कोहोल मध्ये. काही ठिकाणी आपण H2O2 सुद्धा वापरतो ऑक्सिडेशनला आणि आपल्याला अमिनो ऑक्साईड सारखे प्रोडक्ट मिळतात. हे डिस्टिंग्विश करण्याकरता महत्वाचे. आता आपण पुढे पाहणार आहोत की प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाइन असेल तर काय काय प्रोडक्ट मिळतो. आपण मागच्या वेळेस मला हे पाहिलेलं होतं. प्रायमरी अमाइन असेल तर त्या ठिकाणी जेव्हा ऍसिटिलेशन करू तेव्हा आपल्याला डायस्टिल डेरिव्हेटिव्ह मिळेल, कारण ह्याच्यामध्ये दोन हायड्रोजन आहेत RNH2. बोथ हायड्रोजन आर रिप्लेस बाय CS3CO ग्रुप and that's why we can get diacetyl derivative. When this primary amine undergo oxidation, we can get alcohol product HNO2, nitrous acid. And when this primary amine react with methyl iodide, it requires 3 molecules to form quaternary ammonium salt. Okay. Now, when we can take the secondary amine, now what will happen? One of the hydrogen atom is replaced by alkyl group, so it is secondary amine. Now secondary amine when react with acetyl chloride, here it requires only 1 mole because only one hydrogen atom is there, so it is monoacetyl derivative. Here we cannot get diacetyl. Now when we can get out nitrous acid reaction, we can get nitroso derivative NNO. So that indicate there is only one hydrogen. If there are 2 hydrogen, we can get alcohol, and when only 1 hydrogen atom is there, we can get nitroso derivative. Here, when this secondary amine is undergo methylation to form quaternary ammonium salt, we required 2 equivalent of methyl iodide. So this 2 equivalent of methyl iodide indicate it is a secondary amine. Now, when we can carry out the reaction with tertiary amine, then reaction of acetyl chloride is not takes place because there is no hydrogen. Also, there is no reaction of HNO2 which takes place, but it undergo reaction with methyl iodide because lone pair of electron of the nitrogen is available. So even though the hydrogens are replaced by alkyl group, that is tertiary, the lone pair of electron of the nitrogen is available, so it picks up this methyl group and form quaternary ammonium salt. So tertiary amine required 1 mole of methyl iodide to form quaternary ammonium salt. Primary साठी 3 लागतात, secondary साठी 2 लागतात, तर tertiary amine साठी किती लागतं methyl iodide? 1 लागतं. Now this tertiary amine undergo oxidation by using H2O2, hydrogen peroxide, and here it can picks up the here the lone pair of electron of the nitrogen is used, attack over here, and OH is removed. So here we can get amine oxide. Amine oxide is there. म्हणजे H2O2 बरोबर amine oxide मिळतं, HNO2 बरोबर नायट्रोसो मिळतो सेकंडरी अमाइनला, आणि प्रायमरीला काय मिळतं? अल्कोहोल मिळतं. हे 3 डिफरंट प्रॉडक्ट आपल्याला मिळतात आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी अमाइन डिस्टिंग्विश करता येतं. नाउ as we have seen that the nature of nitrogen is mostly secondary and tertiary, it is alkali group attached nitrogen. So the distillation with aqueous KOH is carried out, and it can form formation of methylamine, dimethylamine, trimethylamine. Such kind of products can be formed when we can carry out distillation in presence of base. So alkaline distillation is carried out over here, and we can easily separate out, break the bond to get corresponding amine. Now,
there is one more method, that is nothing but Hertzsprung-Meyer method. So in the Hertzsprung-Meyer method, this N-alkyl substituted amine react with hydroiodic acid. Here it can form methyl iodide and amine. This methyl iodide, which is volatile, as we already observed in the Gisel's method, this methyl iodide is volatile. It reacts with alcoholic silver nitrate. We can get silver iodide precipitate. So this precipitate of silver iodide, by gravimetric analysis, we can easily find out how much amount of methyl iodide is liberated. And from the amount of methyl iodide liberated, we can easily find out how many methyl groups are attached to the nitrogen. So that is nothing but from the stoichiometry of the reaction, 1 mole of N-methyl group corresponds to 1 mole of methyl iodide, and 1 mole of methyl iodide corresponds to 1 mole of silver iodide. Okay, हे समजलं का? नेचर ऑफ नायट्रोजन, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी, याच्यामध्ये कोणाला काही शंका आहे? बोला. ओके, पूजा भोसले लेफ्ट झाल्या. बहुतेक त्यांना काहीतरी काम असेल महत्वाचं. बोला. हो का नाही? अरे हो का नाही? नाही. मनीषा हिरवे. ओके, काय हरकत नाही. काय समजलं नाही तुम्ही जरा बोला बरं, बोलल्या मला समजेल. काय हरकत नाही, आपण परत घेणार आहोत. हा बोला. प्रॉब्लेम नाही त्यांना म्हटलं नाही. काय काय समजलंय सर. ओके ओके, नो प्रॉब्लेम. ओके, ठीक आहे, समजलंय. दीप्ती, अनिकेत, ओंकार. येस सर, समजलंय. ओके, हे लक्षात. हे काम इतकं डिटेल मध्ये सांगतोय की ह्याच्यावर एमसीक्यू, आता माहित नाही आपली एक्झाम काय होणार आहे. ऑफलाईन झाली तर याच्यावर शॉर्ट क्वेश्चन येतो, एक्सप्लेन द नेचर ऑफ नायट्रोजन ॲटम प्रेझेंट इन अल्कलाइड. परंतु एमसीक्यू येताना मग ह्याच्यावरचे जे काही तुम्हाला प्रोडक्ट मिळाले त्याच्यावर एमसीक्यू येणार. आता ह्यातले एमसीक्यूच्या बाबतीमध्ये तुम्ही थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण हे पीपीटी तुम्ही पाहिली असेल तर त्या ठिकाणी हे सगळं ड्रॉ करावं लागतंय आणि त्यामुळे समजून घ्या. नाउ वी कॅन मूव्ह टुवर्ड्स द नेक्स्ट पार्ट, दॅट इज द नेचर ऑफ हेट्रोसायक्लिक रिंग. आता आपण पाहिलं अल्कलॉइड मध्ये काय आहे, नायट्रोजन हेट्रोसायक्लिक रिंगला आहे. आता नायट्रोजनचं नेचर पाहिलं, आता आपल्याला काय पाहिजे, आता हेट्रोसायक्लिकचं नेचर पाहिजे. आता हेट्रोसायक्लिक रिंग आहे, ही रिंग किती मेंबर्ड आहे, म्हणजे आपण क्लासिफिकेशन मध्ये पाहिलं वेगवेगळ्या रिंग आपल्याला पाहायला मिळाल्या. मग ही रिंग किती मेंबर्ड आहे, 5 मेंबर्ड आहे, 6 मेंबर्ड आहे, 7 मेंबर्ड आहे का 4 मेंबर्ड आहे, हे ओळखणं गरजेचं आहे. मग हे कशाने ओळखायचंय? देर आर व्हेरियस मेथड्स आर देअर that are used to open the heterocyclic ring by breaking the carbon nitrogen bond and that converted into the hydrocarbons. It may be saturated or it may be unsaturated, and from that we can find out whether it is a 4-membered ring, 5-membered ring, or 6-membered ring. There are so many methods are there, there are 5-6 methods are there. Mostly whatever the questions are asked there, that are based on these 3, but we will see all methods, but we are focused on these 3 methods generally in the entrance or even in the setnet or in competitive exam. These 3 methods are commonly asked, that is Huffman exhaustive methylation method, Emmert's degradation method, or Owen-Brown method. So Owen-Brown method is also there, Emmert's degradation and Huffman exhaustive methylation. मला वाटतं ह्यातलं कोणतं नाव तुम्ही अगोदर ऐकलेलं आहे? कोण सांगू शकेल? म्हणजे ऐकलं असेल तर, म्हणजे मी असं म्हणत नाही, ऐकलेलं आहे डेफिनेटली, मला माहिती आहे, फक्त तुम्हाला आठवते की नाही मला माहित नाही. कोविड मुळे काय होतं की बऱ्याचशा गोष्टी आठवत नाहीत अभ्यासातल्या, कारण आता वर्ष होऊन गेलेले, आपण घरीच आहोत. थोडा वेळ तरी तुम्हाला संधी मिळाली कॉलेजमध्ये यायची, प्रॅक्टिकल एक्झाम वगैरे किंवा हे अटेंड करण्याची, बाकीच्यांना तेही नाहीये. त्यामुळे तुमच्या आता लक्षात येत असेल की कॉलेज जर नसेल तर किती ड्रॉबॅक त्या ठिकाणी आपल्याला हे करावे लागतात. आठवते का कोणाला हफमन डिग्रेडेशन? दीप्ती धनवडे.
परिण गांधी, अनिकेत, मयूर, कोमल भोसले, काय सोमनाथ, कुठेतरी आठवते काय? कधी झालंय? म्हणजे असं नाही की तुम्हाला डिटेल आठवलं पाहिजे, मला अपेक्षित असं की तुम्हाला थोडं तरी आठवलं पाहिजे ना, की आपण हफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन हे कधी ऐकलंय? एखाद्याला 12वीला झालंय का? बोला. मला आठवतंय ते 12वीला होतं. तुम्हाला आठवतंय का? अरे हो का नाही? ठीक आहे, नसेल तर नो म्हणा, पण मला आठवतंय की ते 11-12ला ऑलरेडी हफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन ही मेथड आहे अमाइन्सच्या याच्यामध्ये. ठीक आहे. आता काय आहे हफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन मेथड? की ह्याच्यामध्ये आपण काय करतो की नायट्रोजन जो आहे हेट्रोसायक्लिक रिंग मधला त्याला इल्युमिनेट करायचंय. मग त्याकरता काय करावं लागतं? पहिल्यांदा तो नायट्रोजन असलेली जी काही रिंग आहे ती सॅच्युरेटेड करायची, कारण ही हेट्रोसायक्लिक आहे, अनसॅच्युरेटेड आहे. त्याचं काय करायचं? सॅच्युरेटेड करायचं, म्हणजे त्याचं हायड्रोजनेशन करायचं. नंतर काय करायचं? नंतर तो जो काही नायट्रोजन आहे, मग तो प्रायमरी असू दे, सेकंडरी असू दे, टर्शरी असू दे, जो काय असेल तो, त्याचं कन्व्हर्जन क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड मध्ये करायचं. म्हणजे काय करावं लागेल? म्हणजे आपल्याला मिथिलेशन करावं लागलं. आपण मगाच्या ह्याच्यामध्ये पाहिलं, बरोबर आहे का? इथे पहा आपण मिथिलेशन पाहिलं. परत एकदा मी स्लाइड दाखवत होती, इथं केलं पहा मिथिलेशन. प्रायमरी अमाइन असेल तर 3 इक्विव्हॅलंट लागलं, सेकंडरी अमाइन असेल तर 2 लागलं, आणि टर्शरी असेल तर 1च लागला. म्हणजे सेकंड स्टेप काय करायची? मिथिलेशन करायची. कुठपर्यंत करायची? अप टू फॉर्मेशन ऑफ क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड. आणि मग ते क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड एकदा तयार झालं बाय मिथिलेशन, कि मग त्याचं हायड्रॉलिसिस करायचं. काय करायचं? त्याचं हायड्रॉलिसिस. आता हे हायड्रॉलिसिस कशाने करतो? दिस हायड्रॉलिसिस इज कॅरिड बाय युजिंग मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड. ही रिएक्शन आपण मागे टर्पिनॉइड्स मध्ये पण पाहिलेली आहे, इव्हन आपण त्या ह्याच्यामध्ये पण पाहिली आहे, सिट्रॉल मध्ये. तर मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड काय करतं? तर हे क्वाटर्नरी मिथिल अमोनियम आयोडाईड जे आहे त्याचं कन्व्हर्जन क्वाटर्नरी मिथिल अमोनियम हायड्रॉक्साईड मध्ये करतं. म्हणजे काय केलं त्यांनी? आयोडाईड इज रिप्लेस बाय हायड्रॉक्सिल ग्रुप. क्वाटर्नरी सॉल्ट आहेच, फक्त हॅलाइडचं कन्व्हर्जन कशामध्ये केलं? हायड्रॉक्साईड मध्ये. त्याचं आपण काय करतो? हायड्रॉलिसिस. आणि दिस ऑन डिहायड्रेशन or pyrolysis. What will happen? It lost the water molecule to form olefin. Okay. इथं काय होतं? The hydroxy group which eliminated from tetramethyl ammonium hydroxide and hydrogen atom from the position with respect to the nitrogen atom, in that case there should be a beta hydrogen atom. म्हणजे इथं जे काही डिहायड्रेशन होतं त्याच्यामध्ये वॉटर मोलिक्यूल जो लॉस होतो आणि ओलेफिन तयार होतं, हे होत असताना ह्याचा हायड्रॉक्सिल ग्रुप आहेच, पण बीटा कार्बनचा जो हायड्रोजन आहे तो त्या ठिकाणी लागतो. बीटा कार्बनचा हायड्रोजन लागतो, म्हणजे बीटा हायड्रोजन ॲटम इज रिक्वायर्ड फॉर इलिमिनेशन ऑफ वॉटर. सो side and hydrogen atom from the beta position with respect to the nitrogen atom. आणि तो जर प्रेझेंट असेल तरच या ठिकाणी इलिमिनेशन होतं आणि डबल बॉन्ड तयार होतो. सो द प्रोसेस म्हणजे काय होतं? तो बॉन्ड जो आहे तो ब्रेक होतो आणि त्या ठिकाणी काय तयार होतं? डबल बॉन्ड तयार होतो. आता तो नायट्रोजन दोन्ही बाजूला अटॅच आहे, बरोबर आहे, रिंगला. मग एक बाजू आपण बीटा इल्युमिनेशनने रिमूव्ह केली, म्हणजे त्या ठिकाणी ओलेफिन झालं. आता तो नायट्रोजन एका बाजूला गेला, मग आता तो क्वाटर्नरी राहिला का? नाही, तो झाला टर्शरी.
मग परत आपण त्याचं काय करतो, मिथिलेशन करतो. म्हणजे त्याचं कन्व्हर्जन कशात केलं, क्वाटर्नरी मध्ये केलं. आणि क्वाटर्नरी झालं की आपण काय करणार, त्याचं हायड्रोलिसिस करणार मॉइस्ट सिल्वर ऑक्साईडनी, कारण त्या आयोडाईडचं कशात कन्व्हर्जन करणार, हायड्रॉक्साईड मध्ये. आता हायड्रॉक्साईड मध्ये कन्व्हर्जन झाल्यानंतर आपली शेवटची स्टेप काय, डिहायड्रेशन म्हणजे पायरोलिसिस. हे करत असताना काय पाहावं लागेल आपल्याला, बेटा कार्बन ऍटमला हायड्रोजन आहे का. दोन डबल बॉन्ड तयार झाले, डाईन तयार झालं. आणि हे डाईन हे या ठिकाणी रिपीट केली प्रोसिजर, कॉन्जुगेटेड डाईन तयार करतो फायनल. म्हणजे अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन तयार झाला. आता हा अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन तयार जेव्हा होतो तेव्हा डबल बॉन्ड दोन तयार होतात, परंतु ते वेगवेगळ्या पोझिशनला असतात. आणि व्हेन वी कॅन कॅरी आउट आयसोमरायझेशन, दे आर इन द कॉन्जुगेटेड सिस्टीम. सो वी कॅन कॉल इट एज कॉन्जुगेटेड डाई. दिस इज कॉल्ड एज हाफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन. मी परत एकदा सांगतो, ह्याच्यामध्ये किती स्टेप आहेत हाफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन मध्ये. सुरुवातीला 4 स्टेप आहेत. सुरुवातीला आपण काय करतो, हायड्रोजनेशन. जी काही हेट्रोसायक्लिक रिंग आहे अरोमॅटिक, त्याची सॅच्युरेटेड करतो. म्हणजे अनसॅच्युरेटेड, अरोमॅटिक आहे म्हणजे काय, अनसॅच्युरेटेड आहे, त्याचं कन्व्हर्जन सॅच्युरेशन मध्ये करायचं, म्हणून हायड्रोजनेशन. आणि एकदा सॅच्युरेटेड रिंग झाली की त्याचं मिथिलेशन करायचं. म्हणजे समजा प्रायमरी सेकंडरी अमाइन असेल तर 2 वापरायचे, टर्शरी असेल तर 1 वापरायचा. आणि ह्या पद्धतीने आपण काय करायचं आहे, क्वाटर्नरी आयोडाइड सॉल्ट तयार करायचं. आता तो क्वाटर्नरी आयोडाइड सॉल्ट तयार झाला की त्याचं हायड्रोलिसिस करायचं बाय युजिंग मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड. वी कॅन गेट करस्पॉन्डिंग हायड्रॉक्साईड. आणि त्यानंतर बीटा कार्बनला जर हायड्रोजन असेल, ही बीटा हायड्रोजन ॲटम प्रेझेंट असेल तर डिहायड्रेशन करायचं. म्हणजे ह्या हाफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन मध्ये महत्वाचं काय आहे, बीटा हायड्रोजन ॲटम. If beta hydrogen atom is not present, then Huffman exhaustive methylation reaction is not carried out. So if beta hydrogen atom is not present, then this method does not work. And if beta hydrogen atom is there, then Huffman exhaustive methylation is carried out, and it can obtain the unsaturated hydrocarbon. So this unsaturated compound, that is diene or olefin, that can determine the skeleton of the कार्बन स्केलेटन ऑफ द रिंग. समजल्यात का किती स्टेप आहे त्याच्यामध्ये, 4. नाउ कॅन सी रिएक्शन. सपोज हिअर वी कॅन टेक एक्झाम्पल लाईक पिरिडीन. आपण म्हटलं की वेगवेगळे हेट्रोसायक्लिक रिंग आहेत. समजा त्या अल्कोलाइड मध्ये पिरिडीन रिंग आहे, तर पिरिडीन मध्ये किती डबल बॉन्ड आहेत, इट इज अ 6 मेंबर हेट्रोसायक्लिक रिंग, इट हॅव्हिंग 3 डबल बॉन्ड. सो हिअर वी कॅन कॅरी आउट फर्स्ट स्टेप इज, पहिली स्टेप काय, हायड्रोजनेशन. त्याच्यामध्ये ऍडिशन ऑफ हायड्रोजन करतो. किती इक्विव्हॅलंट लागेल इथे, 1, 2 और 3 सांगा, बोला. दिसते तुम्हाला पीपीटी. 3 डबल बॉन्ड म्हणजे 3 हायड्रोजन लागतील, 3H2. 3H2 इन प्रेझेन्स ऑफ निकेल कॅटलिस्ट वी कॅन गेट पायपिरिडीन. म्हणजे आपण काय केलंय, आता सॅच्युरेटेड केली. अनसॅच्युरेटेड इज कन्वर्टेड टू द सॅच्युरेटेड. नाउ वी कॅन कट आउट सेकंड स्टेप इज मिथिलेशन. मिथिलेशन आता ह्या ठिकाणी this amine is whether it is primary, secondary or tertiary. बोला. अरे आज काय कोण उत्तर काय देत नाहीये. दीप्ती धनवडे, ओंकार किती येतो सांग. हा जो नायट्रोजन आहे हा प्रायमरी, सेकंडरी और टर्शरी काय, ज्याला उत्तर येते त्यांनी द्या. म्हणजे मी काय नाव घेतो याचा अर्थ त्यांनीच उत्तर दिलं पाहिजे असं नाही. येत असेल तर द्या, नसेल तर कुणीही द्या, ज्याला माहिती आहे त्यांनी. सेकंडरी. हा, मग इतकं लावू नका रे, किती एनर्जी वाया घालवताय, वर्गात एवढा वेळ लागत नाही. सेकंडरी, सेकंडरी म्हणलं तर किती मिथिल आयोडाइड लागतील, सेकंडरी असेल तर 2 मिथिल आयोडाइड लागतात. प्रायमरी असेल तर 3 आणि टर्शरी असेल तर 1. म्हणून इथे आपण किती वापरले, 2CS3 आयोडाइड, मिथिल आयोडाइड. आणि मग हे 2 मिथिल आयोडाइड टाकले तर काय तयार झालं,
क्वाटर्नरी सॉल्ट, क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड लिहिलं. नाव लिहिताना आलं ते चालेल, डायरेक्टली क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड, कारण इथं आयोडाईड आहे. मिथाइल म्हणल्यानंतर मिथाइल आयोडाईड टाकलं ना, म्हणजे सॉल्ट कशाचं तयार झालं, आयोडीनचं झालं, आयोडाईड झालं. मग ह्याच्यामध्ये आपण काय केलं, थर्ड स्टेपला मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड टाकलं, हायड्रोलिसिस केलं, काय तयार झालं, क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साईड. आता क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साईड तयार झाल्यानंतर ह्या नायट्रोजनच्या शेजारचा कार्बन हा अल्फा आला आणि त्याच्या शेजारचा कार्बन काय आला, बीटा. इकडे सुद्धा बघा, इथे अल्फा आणि हा बीटा, म्हणजे इथं ऑलरेडी दोन दोन बीटा हायड्रोजन ॲटम आहेत. त्यामुळं पुढच्या स्टेपला आपण जेव्हा पायरोलिसिस केलं, हिटिंग केलं, डिहायड्रेशन, लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल, हा बीटा हायड्रोजन ॲटम ह्या OH मायनसने पिक्सअप केला, इथे डबल बॉन्ड तयार झाला आणि हा बॉन्ड ब्रेक झाला. म्हणजे इथं काय झालं, आता क्वाटर्नरी सॉल्ट होतं, नायट्रोजनची व्हॅलन्सी 3, इथं 4 आहे म्हणून पॉझिटिव्ह चार्ज आहे, हा बॉन्ड ब्रेक झाला, तर त्या ठिकाणी काय तयार झालं, टर्शरी अमाइन तयार झालं. एका बाजूला ओलेफिन झालं, रिंग ब्रेक झाली एका बाजूला, इथं ओलेफिन आला, परंतु इथं नायट्रोजन काय झाला, आता 1 2 3 टर्शरी आहे. मग परत स्टेप रिपीट केली, कशाची, मिथिलेशनची, कारण आपल्याला काय लागतं, क्वाटर्नरी सॉल्ट. मग परत मिथिलेशन केलं, काय मिळालं आपल्याला, क्वाटर्नरी अमोनियम आयोडाईड मिळालं. त्याचं आपण काय केलं, हायड्रोलिसिस केलं, कारण आयोडाईड आपल्याला लागत नाही, आपल्याला काय पाहिजे, हायड्रॉक्साईड, म्हणून आपल्याला काय झालं, क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साईड. इथं परत क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साईड तयार झाला. आता क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साईड तयार झाला म्हणजे ही स्टेप केली तिसरी. चौथ्या स्टेपला आपण काय करतो, लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल, डिहायड्रेशन, पायरोलिसिस. का, कारण इथं अल्फा कार्बन आणि हा बीटा, इथं बीटा कार्बनला हायड्रोजन आहे, म्हणजे आपण इथे सुद्धा आपण काय करू शकतो, त्याचं इलिमिनेशन करू शकतो. मग इथं बीटा हायड्रोजन ॲटम आहे, OH मायनस पिक्सअप काय करतो, हा OH मायनस हा प्रोटॉन घेतो बीटा कार्बनचा आणि तो काय करतो, इथे डबल बॉन्ड तयार करतो आणि बॉन्ड ब्रेक होतो. हे मेकॅनिझम समजतंय का. मग हा निघून गेला म्हणजे काय झालं, टर्शरी अमाइन तयार झाला आणि इथे काय झालं, ओलेफिन तयार झालं, डाईन 1 2 3 4 1 3 पेंटाडाईन 1 2 3 4 5 1 2 3 4 1 4 पेंटाडाईन. So this is 1,4 pentadiene. So this 1,4 pentadiene is unstable. It undergo isomerization. So when it undergo isomerization, what will happen? This 1,4 double bond, this is at position number 1 and position number 4, it isomerizes to 1 and 3 because they are observed in conjugation. So in the isomerization procedure, we can get 1 2 3 1 3 pentadiene. So in this way, pyridine on Huffman exhaust to methylation gives 1,3 pentadiene. हा क्वेश्चन डायरेक्ट त्या ठिकाणी विचारला जातो. गिव्ह द कन्व्हर्जन ऑफ pyridine टू 1,3 pentadiene. तुम्हाला काय द्यावं लागेल, हफमन एक्झॉस्ट टू मिथिलेशन. MCQ मध्ये pyridine on which of the following reaction gives 1,3 pentadiene. Similarly, आता समजा हे समजलं का, yes or no? Yes, sir. Similarly, when a 5-member ring is there, like pyrrole, हे 6-membered आहे, तसं 5-membered असेल तर पायरोलचं काय करावं लागेल आपल्याला, पहिल्यांदा हायड्रोजनेशन, पायरोलिडीन तयार होईल. ते पायरोलिडीनचं आपण काय केलं, मिथिलेशन केलं, त्यानंतर त्याचा क्वाटर्नरी सॉल्ट बनवला, त्याचं हायड्रोलिसिस केलं, हायड्रॉक्साईड मिळालं, नंतर पायरोलिसिस हिटिंग केलं, डिहायड्रेशन, लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल, बिकॉज बीटा कार्बन ॲटम प्रेझेंट आहे, बीटा कार्बन ॲटमला हायड्रोजन पण आहे, म्हणजे इथं काय झालं,
एका बाजूला ओलेफिन झाला. परत इथं अल्फा आणि बीटा आहे, हे टर्शरी झालं. त्याचं परत आपण काय केलं, क्वाटर्नरी सॉल्ट तयार केला आयोडाईड, त्याचं हायड्रोलिसिस केलं, हायड्रॉक्साईड तयार झालं. बीटा हायड्रोजन ॲटम आहे, OH मायनसने तो बीटा हायड्रोजन ॲटम घेतला, इथे डबल बॉन्ड तयार झालं आणि ह्या टर्शरी अमाइन सेपरेट झाला आणि आपल्याला काय मिळालं, 1,3-butadiene 1 2 3 4. सो 1,3-butadiene इज ऑब्टेन. समजतंय का? येस ऑर नो? येस सर. आता अशा वेगवेगळ्या रिंग दिल्या कुठल्याही तर तुम्हाला हाफमन एक्झॉस्ट मिथिलेशन करता येईल, पण ह्यामध्ये महत्वाची कंडिशन काय आहे, बीटा हायड्रोजन ॲटम इज नीडेड टू क्लिवेज द कार्बन नायट्रोजन बॉन्ड and eliminate the water molecule. The Huffman exhaust methylation fail on the ring system when there is no beta hydrogen atom. Suppose we can take example like degradation of isoquinoline. आता हे आयसोक्विनोलिन आहे, एखादा म्हणला सर एक क्वार्टर टर्शरी अमाइन आहेच की, मग आपण ह्याचं रिडक्शन केलं हायड्रोजनेशन, दोन्ही हायड्रोजन घालवले सोडियम इथेनॉल मध्ये, आपल्याला टेट्राहायड्रो मिळालं, त्याचं मिथिलेशन केलं. आता हे सेकंडरी आहे, म्हणजे 2 मिथिल आयोडाईड टाकले, आयोडाईड तयार झालं क्वाटर्नरी, त्याच्यामध्ये मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड टाकलं म्हणजे Ag2O आणि वॉटर म्हणजेच AgOH, वी कॅन गेट हायड्रॉक्साईड. मग त्याचं आपण इलिमिनेशन केलं, कारण इथं अल्फा आणि बीटा आहे, मग बीटा इलिमिनेशन आपल्याला काय मिळालं, ओलेफिन मिळाला. परंतु पुढच्या स्टेप मध्ये आपण ह्याचं काय केलं, टर्शरी आहे, आपण एक मिथिल आयोडाईड टाकला, काय झालं, क्वाटर्नरी सॉल्ट झालं, त्यामध्ये मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड टाकलं, हायड्रॉक्साईड तयार झालं. मग हे हायड्रॉक्साईड तयार झाल्यानंतर आता इथे अल्फा आणि इथे बीटा, बीटा कार्बन आहे पण त्याला हायड्रोजन आहे का बीटा कार्बनला, येस ऑर नो? सो देर इज नो बीटा हायड्रोजन ॲटम, सो दिस रिएक्शन इज नॉट फर्दर कॅरिड आउट. ओके, म्हणजे कंडिशन काय आहे, बीटा हायड्रोजन ॲटम इज नीडेड. दिस इज द इम्पॉर्टंट कंडिशन फॉर Huffman exhaustive methylation. And if such kind of situation is observed in a molecule, then immense degradation is carried out. Immense degradation is carried out. Immense degradation ला काय, if alkaloid does not have beta hydrogen atom, Huffman exhaustive methylation is not carried out. In such cases, immense method may be employed. In this method, the final step involves रिडक्टिव्ह क्लिवेज. हाफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन मध्ये शेवटची स्टेप काय आहे, हायड्रोलिसिस किंवा पायरोलिसिस आहे, परंतु ह्याच्यामध्ये इमेज डिग्रेडेशन मध्ये काय आहे, रिडक्टिव्ह क्लिवेज बाय युझिंग सोडियम अमलगम और सोडियम इन लिक्विड अमोनिया or by catalytic hydrogenation. So that is the important difference between the Huffman exhaustive methylation or immense degradation. म्हणजे पहिल्या तिन्ही स्टेप दोन्ही मध्ये सारख्याच आहेत बघा. चौथ्या स्टेप मध्ये बीटा हायड्रोजन ॲटम नाही म्हणून पायरोलिसिस किंवा हायड्रोलिसिस होत नाही. मग अशा केसमध्ये ते एक्झाम्पल एमिट्स डिग्रेडेशन मध्ये काय करतात, रिडक्शन करतात, रिडक्टिव्ह डिग्रेडेशन, रिडक्टिव्ह क्लिवेज और कॅटालिटिक हायड्रोजनेशन. म्हणजे तो जे काय त्या ठिकाणी काय होतं, त्याचं रिडक्शन होतं. म्हणजे आता इथे पहा, मगाच एक्झाम्पल आपण परत घेऊ. आयसोक्विनोलिन, आयसोक्विनोलिन घेतलं, सोडियम इथेनॉल टाकलं, टेट्राहायड्रो आयसोक्विनोलिन मिळालं. टेट्राहायड्रो आयसोक्विनोलिन मिळाल्यानंतर हे सेकंडरी आहे, त्याचं क्वाटर्नरी सॉल्ट केला आयोडाईडचा, मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड टाकलं, हायड्रॉक्साईड मिळालं, हीट केलं, ओलेफिन मिळाला. परत इथं टर्शरी अमाइन मिळालं, त्याचा आपण क्वाटर्नरी केला. आता क्वाटर्नरी केल्यानंतर अल्फा आणि बीटा, बीटा हायड्रोजन ॲटमला, बीटा कार्बनला हायड्रोजन ॲटम नाही, म्हणजे हाफमन एक्झॉस्टिव्ह मिथिलेशन होणार नाही. मग काय होणार, इथे सोडियम अमलगम टाकून रिडक्शन होणार, ज्याला आपण काय म्हणतो, इमेट्स डिग्रेडेशन. मग हे जे आहे आयोडाईड किंवा हायड्रॉक्साईड, हे काय होतं, या ठिकाणी निघून जातं आणि वी कॅन गेट करस्पॉन्डिंग olefin, not diene. Here we can get olefin. So O-methyl styrene is obtained. So this there is no beta hydrogen atom and that's why there is no Huffman exhaustive methylation, but immense degradation. म्हणजे सर्व स्टेप सारख्या आहेत,
फक्त बीटा हायड्रोजन ॲटम नसेल तिथे काय वापरायचं, एमएस डिग्रेडेशन, आणि डबल बॉन्ड न फॉर्म होता फक्त मिथाईल तयार होणार. दोन्ही मधला फरक समजला का? येस ऑर नो? येस सर. एमसीक्यू येतात, मी वारंवार सांगतोय, एमसीक्यू येतात. दोन्ही मधला फरक, स्टेप, 4 स्टेप सांगितल्या पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये फक्त रिडक्शन आहे. कशाने? सोडियम अमलगमनी. एवढं लक्षात ठेवायचं, बाकीच्या स्टेप सारख्या आहेत. शॉर्ट क्वेश्चन तर भरपूर येतात. नाव we'll see the third method, that is von Braun method. Von Braun method, it is useful for the secondary and tertiary saturated cyclic amine. ह्याच्यामध्ये काय करतो आपण, सॅच्युरेटेड सायक्लिक सेकंडरी टर्शरी अमाइन साठी ही मेथड वापरायची, व्हॉन ब्राउन मेथड. ह्याच्यामध्ये हा जो काही सेकंडरी अमाइन आहे, इट अंडरगो बेन्झॉइलेशन, बेन्झॉइल डेरिव्हेटिव्ह तयार करतो. आपण रिएक्शन पाहिलेली आहे, ऍसिटेट, ऍसिटिल क्लोराइड, ऍसिटिक अनहाइड्राइड और बेन्झॉइल क्लोराइड. तसं इथं काय केलं आपण, बेन्झॉइल क्लोराइडची रिएक्शन केली, PHCOCl. म्हणजे काय झालं, ह्या ठिकाणी लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन अटॅक ऑन दिस कार्बन कार्बन, Cl is good living group, we can obtain NCOPH. Now this NCOPH undergo reduction by using PBr3. So PBr3 initially form this C double bond O into OH, and then it further converted into the CBr. So in this way the dibromo derivative is obtained. So this dibromo, once it is obtained, then it undergo distillation. So under vacuum distillation, when we can carry it out, here okay, here what will happen, this bond is break and corresponding dibromo derivative is obtained. पहा, म्हणजे व्हॉन ब्राउन मेथड मध्ये काय होतंय, आपण त्याचं बेन्झॉइलेशन केलं, बेन्झॉइलेशनचं रिडक्शन करून ब्रोमिनेशन केलं, आणि ब्रोमिनेशन केल्यानंतर व्हॅक्यूम डिस्टिलेशननी डायब्रोमो डेरिव्हेटिव्ह फॉर्म केला. हा डायब्रोमो डेरिव्हेटिव्ह इंडिकेट द. हा बोला, कोणाला काय प्रॉब्लेम आहे? एवढी स्लाइड बघणार आपण, या ठिकाणी थांबतोय, फक्त आता हे चालू आहे तर ते तेवढं थांबवणं गरजेचं आहे. तर 1,5 डायब्रोमो पेंटेन मिळाला, 1 2 3 4 5 1,5 डायब्रोमो पेंटेन. व्हॉट दॅट इंडिकेट, द फॉर्मेशन ऑफ 1,5 डायब्रोमो पेंटेन इंडिकेट that it is a 6-membered ring. It is a 6-membered ring. Tertiary amine जर असेल तर it react with cyanogen bromide to form quaternary salt, and when it react with hydrogen bromide, the bond, quaternary bond is break and it can form a secondary amine. Now this secondary amine undergo hydrolysis because cyano group is there. It undergo hydrolysis, cyanide is converted to acid COH, and when we can heat it loss carbon dioxide and we can form corresponding 1-bromo secondary amine. And from this nature we can say that whether it is a 5-membered or 6-membered ring. So such kind of brominated secondary amine which is obtained for tertiary amine, that can give the size of the heterocyclic ring. So we'll stop over here.